नमस्कार मित्रांनो, आज मी बसलो होते स्तंभाकडे टाईमपास करत असताना मला मळा दिसले पोरगे. तर पोरग्यांच्या जवळ मी पण गेले आणि पुढे जाऊन बघतो तर बिट्टो, तिसगू, बाबलू आणि विनायक हे 4 जण होते. त्याच घेऊन घेतल्यानं काठी आणि आंबे काढूक लागलो. तर त्याच घेऊन काठीन 4-5 आंबे तरी काढले. काठीनंतर तू लागलो उडी मारून आंबो काढू. तर त्याच्या हाताकी कांबवू लागलो. 4-5 आंबे काढल्यानंतर आम्ही मस्तपैकी निवांतपणे बसला होता दगडावरती बसल्यानंतर एक म्हणायला लागलो की मला नंतर उडींचे पेरू काढू आणि पेरू काढूक आतमध्ये आडात असे घुसले जसे आतमध्ये घुसतो. नंतर मग विनायकच्या पाठीवरती बिट्ट्यान ठेवल्यान पाय आणि सरासर झाडावर चढाक लागलो. झाडावर चढल्यानंतर 4-5 त्याने परत पेरू काढल्या नाही. पेरू घेऊन आम्ही गेलो समाज मंदिराकडे गेल्यानंतर मी आणले घराकडनं मीठ, मसाला, सुरी आणि ताट. त्यात घेऊन घेतल्यानं आंबे कापूक आणि आंबे कापत असताना आमच्या तोंडात सुटला पाणी. नंतर मस्तपैकी वरती त्याच्या मीठ, मसालो आणि हातानं लागलो ढवळूक. नंतर सगळ्यांनी एक फोड घेतले आणि खाऊ आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा हास्य बघून मला खूप आनंद वाटायला लागलो. नंतर मी पण एक फोड घेतले आणि खाऊक लागले. तर मित्रांनो, ह्या छोट्याशा व्हिडिओ तुम्ही लाईक, शेअर आणि प्रेमाने, रागाने आणि हक्काने कमेंट करा.